ये आपका ट्रक है, सामने वाला आपका ट्रक है, वो आगे वाला, वो क्यों पार्क किया इधर बीच में? किस लिए पार्क किया? ये क्या है नीचे रे? रुको, पार्क क्यों किया इधर बीच में? हाईवे में पार्क करने के लिए किसने परमिशन दिया आपको? रिचार्ज क्या होना था। रिचार्ज मारने के लिए ऐसा हाईवे में आप पार्किंग करेंगे? एक्सीडेंट फिक्शन हुआ तो बाद में जिम्मेदार कौन? नमस्कार, आम्ही आसात नॅशनल हायवे 66 धारगळ हांगा आसा. तुम्ही फाटल्यान जे पळयतात ते ट्रक जे आसा, आयज ट्रक जे हेवी ट्रक जे आसात नॅशनल हायवेचेर पार्क करतात आणि जे काही ड्रायव्हर आणि कंडक्टर च्या पाण्या खातीर त्याचबरोबर डिझेल घालपा खातीर हेर कामा खातीर हांगा ती पार्क करतात. समजा तांकां फाल्यां जर राजस्थानाक जर पावपाचें आसत जाल्यार तांकां जर बेगिना पावतले, सो तांकां फाल्यां नाल्यार परवा पावपाचें आसा जाल्यार ते हांगा पार्क करतात. आमी काही ड्रायव्हरांक कॉन्टॅक्ट केले, मेळ्ळे तांकां, ते म्हणटात हांगा पार्किंगाचे प्रॉब्लम आसा, त्या खातीर आमी खंय तरी पार्क करता आणि आमचें कितें काम आसा ती करता म्हणटात. पूण हे जे करत असताना खंय तरी ॲक्सिडेंट जाऊ शकता. गाडी कशासाठी पार्क केल्या इकडे या बाजूला? डिझेलसाठी. असं तुम्ही पार्क करतायत ना, अपघात वगैरे झाला तर कोण जिम्मेदार? काटणार ना? हाँ बरं. ये ट्रक किसका है? तो क्यों किधर इतना टाइम पार्क करके कहाँ गए थे आप? नहीं, इधर वो पैसे निकलवाने के लिए। पैसा निकलने के लिए आप ऐसा ट्रक नहीं, ऐसा आप ट्रक ये पार्क करते हैं ना, जो कोई एक्सीडेंट हुआ तो कौन जिम्मेदार? थोड़ा साइड में ही है सर। अभी देखो आपके सामने और एक है, वो भी उसने ऐसा ही पार्क किया है, और आपके पीछे देखो उधर भी वैसा ही है पीछे. हमने वाइट पट्टी इधर लगाने के 5 मिनट पैसे आ जाए तो हमसे पैसे ले. 5 मिनट नहीं, मैं अभी कितने से 15 मिनट इधर हूँ. अभी 15 मिनट से मैं देख रहा हूँ. हुआ ना आपका टाइम? आप किधर जाने वाले हैं? तो कोयला भरने जा रहे हैं. ओके, किधर? राजस्थान? हाँ, राजस्थान. अच्छा, अभी निकल रहे हैं गाड़ी? हाँ, निकल रहे हैं. ओके. का ताडपत्री असं सगळ्यांनी सांगून इथे पार्क करतात आणि मग कुठे ते जातात. हां बरं. साहेब, मी गोव्यामध्ये आता 3रा-4था टाईम आहे माझा यायचा, पण मी इथं आलो म्हापशामध्ये, मला पार्किंगचा इतका मोठा प्रॉब्लेम आला ना. आता आम्ही मुंबईसारख्या शहरामध्ये जातो ना, तिथं आम्हाला प्रॉपर पार्किंग भेटते. 100-200 रुपये जाऊ द्या, आम्हाला ट्रक ड्रायव्हरांना कसं आहे, पार्किंग आणि जेवण जर व्यवस्थित भेटलं तर आम्हाला पार्किंग गाडी लावायचं काही अडचण नाही. मी आता इथं पुढं सर्व्हिस रोडला गाडी लावलेली होती, पण तिथं जरा अडचण आली म्हणून म्हटलं चला जरा गाडी फिरून घेऊ आणि इकडे लावू. इथं रस्ता बंद दिसला त्यामुळे इकडे मी गाडी आणून लावली. त्याच्यामुळं आम्हाला इथला प्रॉब्लेम एकच आहे का बाबा, आम्हाला इथं पार्किंग भेटत नाही व्यवस्थित मोठ्या गाड्यांना. बरोबर. आणि जर पार्किंग नाही भेटली तर इतक्या मोठ्या गाड्या लावायच्या कुठं, हा मोठा खूप प्रॉब्लेम आहे. आणि हांगा येरादारी खूप असल्या कारणान हांगा एक्सिडेंटाचं प्रमाणय वाडू शकता. सो हेचेर सरकारान आयज असेंब्लीन तेचो उल्लेख केल्लेलो आसा, पूण खंय तरी पोलीस ट्राफीक सेल किंवा पोलीस डिपार्टमेंटाक ट्राफीक डिपार्टमेंटाक हे काम दिवन हे जे हांगा पार्क करतात हांगा पोलीस गस्ती लावप खूप गरज आसा. फाल्यां सकाळी हांगा कॉलेजचे भुरगे म्हणजे मागीर स्टुडंट जे आसा, स्कूल स्टुडंट, हे येरादारी तेंचे आसता. खंय तरी एक्सिडंट जाले, बसीस जे आसा तांकां टर्न मारून घेवचें पडटा ह्या ट्रक आनी व्हडले लॉरये खातीर. सो एकंदर ह्या विशयार गंभीर्यान लक्ष दिवप खूप गरज आसा. स्टुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी.